नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कधी कधी आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येतो आणि आपल्याला असं वाटतं काहीतरी वेगळं बनवावं आणि त्यात जर आपल्याला एखादी पोटभरीची साऊथ इंडियन रेसिपी मिळाली तर क्या बात आहे. तर माझी मैत्रीण आहे, तिने मला एक रेसिपी दाखवली, रस्सम वडा. तिचं नाव आहे जयश्री कुट्टी. तर सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण रस्सम करूया. गॅस सुरू करूया आणि ह्यात घेऊया 1 चमचा तेल, 1 टेबलस्पून ऑइल. तेल थोडंसं तापून द्यायचंय. तेल तापल्यावर आपण इथे घालणार आहोत कढीपत्ता आणि उडदाची डाळ. तेल तापलंय का बघूया, थोडं तापून द्या. तेल गरम झालेलं आहे. आपण ह्यात आता कढीपत्ता घालूया, 10 ते 12 पाने आणि 1 टेबलस्पून उडदाची डाळ. थोडंसं परतून घेऊया. थोडीशी डाळ लालसर करून द्यायची. डाळ लाल झालेली आहे. आता आपण ह्यात घालूया टोमॅटो. इथे मी घेतले टोमॅटो, 2 टोमॅटो घेतलेत मोठे आणि ते बारीक चिरलेले आहेत, ते घालूया. टोमॅटो थोडासा होऊन द्यायचा आहे. टोमॅटो साधारण मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात घालणार आहोत तुरीची डाळ. आपण ही डाळ शिजवून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे आपण जे वरण करतो ती शिजवलेली आहे, ती घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालूया. रस्सम मसाला रेडीमेड मिळतो, तो आपण घालायचा 2 चमचे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यात 3 कप पाणी घालणार आहोत, कारण रस्सम पातळ असतो एकदम आणि तो पचायला एकदम छान असतो. रस्सम एकीकडे होऊन द्यायचंय. आपण झाकण ठेवूया. आता आपण वड्याची तयारी करूया. इथे मी उडदाची डाळ 4 तास अगोदर भिजत घातली होती. त्याचं पाणी काढून घेतलं आणि मग ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. यात आपण थोडंसं सुकं खोबरं घालणार आहोत, किसलेलं आहे, 1 चमचा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, मीठ थोडंसं चवीप्रमाणे. आणि आता हे छानपैकी मिक्स करायचंय. म्हणजे आपण पीठ असं हलकं करून घ्यायचं थोडंसं. आणि इथे मी गरम करायला ठेवलेलं तेल ऑलरेडी, तर आपण ह्याच्यात छोटे छोटे वडे करून घेऊया. अशा प्रकारे आपले वडे तळायला टाकलेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. मी हात धुवून येते आणि पुन्हा त्याच्याकडे लक्ष देऊया. आता हे तळून घेऊया आपण. छान असे लाल होऊन द्यायचे. बारीक गॅसवरतीच ह्याला तळायचंय. वडे जर तुम्हाला अजून हलके हवे असतील तर तुम्ही बीटरने पण बीट करू शकतात. आणि मी इकडे मीडियम साईज घेतले. तुम्हाला जर मोठे वडे हवे असेल तर तुम्ही मोठे पण करू शकतात. आता आपण हे काढून घेऊया. झालेले आहेत वडे. गॅस बंद करूया. प्लेट घेऊया. आता आपल्याला फोडणी द्यायचंय, त्यामुळे तेलाचं भांड मी जरा तिकडे सरकवते. आपला रस्सम पण ऑलमोस्ट रेडी आहे. आपण काय करूया, तेल घेऊया, साधारण 1 टेबलस्पून. गॅस सुरू करूया. तेल गरम होऊन द्यायचंय आणि त्यात आपण सुकी मिरची आणि राई घालणार आहोत. 1 सुकी मिरची घेतली, ती घालूया आणि 1 टीस्पून राई घालायची. छान तडतडून द्यायचंय. रस्सम तयार आहे. गॅस बंद करूया आणि ही फोडणी देऊया. झाकण देऊया आणि आता प्लेटिंग करूया. आणि हे जे रस्सम तयार आहे, खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला नसेल घाली तुम्ही नका घालू, मला आवडते त्यामुळे मी घालणार आहे. आणि असं रस्सम हे असं पातळच असतं आणि हे नुसतं पण ना बाउलमध्ये घेऊन प्यायला खूप सुंदर लागतं. आणि आता आपण हे ह्याच्यात पोर करूया. गरमागरम रस्सम वडा तयार आहे. तुम्ही हे करणार आहात आणि मला कमेंट्समध्ये कळवणार आहात.
आणि रुचकर मैत्रिणीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.